तुम्ही परिक्रमा करताना जी परिक्रमेच्या तटावर राहणारी लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांचे काय तुम्हाला अनुभव आहेत? त्यांच्या अनुभवाबद्दल काय? मी जसं थोड्या वेळापूर्वी म्हटलं, की हं. नर्मदा परिक्रमेचं USPच हे आहे, की नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर राहणारा जो समाज आहे, हो, त्यांच्या आणि केवळ त्यांच्यामुळेच ती परिक्रमा शक्य होते. हो. कारण तुम्ही हं, त्यांच्या घरी जरी जेवायला नसाल गेला आणि तुम्ही कुठे आश्रमात किंवा देवळात राहणार असाल, हं, तरी त्या आश्रमांचा आणि देवळांचं सुद्धा साधन हं. गृहस्थाश्रमी लोकच पुरवतात. हो, आणि ती गृहस्थाश्रमी लोकं 2-4-5% असतील, की जे दूर राहतात. हो, मोठ्या प्रमाणात किनाऱ्यावरचीच लोकं ती त्या हो. आश्रमांचं साधन सुरू ठेवतात. बरोबर. त्याच्यामुळे त्या लोकांविषयी तर म्हणजे कायच म्हणावं शब्द हं, कमी पडतील इतकं आदर आहे म्हणा, प्रेम आहे. हं. दुसरं त्यांना परिक्रमावासी तुम्ही आहात, केवळ आणि केवळ एवढंच पुरतं. मग ते क्युरिओसिटी म्हणून तुम्हाला अजून पण प्रश्न विचारतील दॅट इज हं. ओके. मग बरोबर. तुम्ही एकट्याच कशा जाता? आणि आम्हाला हं, तर अगदी सतत प्रश्न असायचे, की तुम्ही हं, बायकाच कशा गेल्या? हं. नोकरी करणाऱ्या इंडिपेंडंट बायका असणं, हे हां. गावातल्या बायकांकरता खूप अप्रूप असायचं. बरं. हे सगळं तर नंतरचं. हं, पण केवळ आणि केवळ तुम्ही परिक्रमावासी आहात, हं. याच तुमच्या एका याच्यावर तुमची सगळी सोय होते. बरोबर. मग तुम्हाला चहा हवा असेल, चहा मिळतो. हं, खायला-प्यायला जे हवं मिळायचं. रस्त्यात असंख्य वेळा असं व्हायचं, की अ, थंडीचे दिवस आहेत, तर हं, आपल्याला काही जरा ताकदीकरता काही मिळालं तर कसं होईल, असं एकदा भारतीताईंनी म्हटलं हं. आणि लगेच 1-1.5 तासात एका दुकानदाराने बोलावलं, "नाही, आम्हाला नाश्ता आत्ता नकोय, आम्ही म्हणून पुढच्या ह्याच्यात थांबायचंय." म्हणून सांगितलं. "नाही, नाही, मी नाश्त्याला बोलवत नाही." त्या दुकानदाराने दुकानातनं खजूर दिले आम्हाला. हां. असं पण होतं. बरं. तर हे जी त्यांची जाणीव आहे, की बरोबर. आपल्याला परिक्रमावासियांची सेवा करायची आहे हो. आणि ती सेवा आपण त्या नर्मदा मैयाची लेकरं म्हणून करतो आहोत. करतो. हे झालं परिक्रमावासियांसाठी. हं, पण त्या गाववाल्यांचं स्वतःचं सुद्धा मैयाजीशी इक्वेशन असतं. हं, आणि ते इक्वेशन बिघडताना आम्ही कुठे पाहिलं, हं, जी धरणं बनली आहेत असंख्य ठिकाणी. हं, तर जसं एक उत्तर तटावर पोमाखेडी का पेमाखेडी असं एक गाव आहे. पुनासा धरणाच्या जवळची जागा आहे हं, ती. हं, तर त्या धरणाच्या डूब क्षेत्रामध्ये एक शाळेची शिक्षिका आहे त्यांचं म्हणजे हं, गाव आता जाणार आहे. हं, तर ती उदास बसली होती. हं, आम्ही जिच्या घरी राहिलो होतो तिची ती मैत्रीण. हं, काय झालं? नाही म्हणे आम्हाला तर इकडनं सोडून जावं लागेल. आम्ही तर विचार करतोय की नर्मदा मैयापासून दूर गेलं, की हं. कसंच होईल. बरोबर. कारण गावातल्या प्रत्येक व्यक्तीला लहानपणापासून हं, त्या मैयाजीच्या किनारी जायचं, हं, पाण्यात डुंबायचं. हं, कपडे धुवायचे असतील तर मैयाकडे जा, भांडी हं, घासायची असतील तर मैयाकडे जा. हं, अनेक ठिकाणी तर आम्ही पाहिलं अशी मोठाली टोपली भरून आणायची आणि असा तो गहू धुवून वाळत टाकायचे. हं, म्हणजे जन्मापासून मरणापर्यंत सतत त्यांचं इतका तो अनुबंध आहे त्या मैयाजीशी. ते एक खूप युनिक गोष्ट आहे बघण्यासारखी. म्हणजे परिक्रमावासियांची सेवा करतात ते एक आहेच आहे. हं. पण त्यांचं स्वतःचं जे इक्वेशन आहे, बरोबर. ते सुद्धा की कोणी नुसतंच जाऊन बसलंय, थोडा वेळ बसतं, घरी हं, जातं. कोणी आश्रमांमधनं जाऊन सेवा करतं. हं, खूप म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेची ती लोकं आहेत, वेगवेगळा समाज आहे, शिकलेली लोकं, अशिक्षित लोकं. अ, अजूनही बऱ्यापैकी अजूनही म्हणजे पुन्हा मी हं, 2005च्या गोष्टी हं, सांगते आहे, हं, की तेव्हापर्यंत अजूनही मोठाली कुटुंब खूप छान तिथे होती हो. आणि त्या कुटुंबांमधनं काहीही खळखळ न होता हां. गुण्यागोविंदाने लोकं राहतायत. बरोबर. एखादा मुलगा, त्याची बायको हं, आणि त्या घरातली लहान मुलं हं, जवळच्या शहरात आहेत हं, आणि तिथे ते लोकं त्या मुलांच्या शिक्षणाकरता ती सगळी मुलं घेऊन ती राहतेय. हं, आणि दुसरा मुलगा त्याची बायको आई-वडिलांसोबत इथे राहून शेत सांभाळताय. हं. असं पण खूप ठिकाणी आहे. बरोबर. त्या गावांमधनं मदत करायला
नर्मदे हर हे म्हणणंच पुरे असायचं, की हम्म. नुसतं जर आम्ही एकमेकांना क्रॉस होतोय तर नर्मदे हर याला आपण नमस्कार करू, हो. हेलो म्हणून त्याचं इक्विव्हॅलंट असायचं. हम्म. काही जर आम्हाला कुठे विचारायचं असेल तर नर्मदे हर, अमुक गावाकडे कुठून जायचं, किंवा काही मागायचं असेल, नर्मदे हर आम्हाला इथे राहायला मिळेल का, बरं. काही असलं की नर्मदे हर तो परवलीचा शब्द असतो. दॅट इज द की टू ऑल प्रॉब्लेम्स. हम्म. रस्ता तुम्ही जनरली हरवत नाही, कारण तुम्ही बरं. नर्मदा किनाऱ्यानेच जाताय. पण हम्म. अनेक ठिकाणी असते की असे वाय येतात. मग हो. उजवीकडे गेलं की पण नर्मदा किनारा येणार आणि डावीकडे पण येणार, पण तो जरा दूरचा येणार. मग मध्ये गाव आहे की नाही, मग तुम्हाला कुठे जायचंय, आणि आता सध्या आजूबाजूला कोणी नाहीये. मग नर्मदे हर म्हटलं की असं अचानक कुठून तरी कोणीतरी येणार, की हम्म. ज्याला एक्सप्लेनेशन नाहीये की ती व्यक्ती ती कुठून आली, हम्म. आणि मग ती आम्हाला मदत करणार. हम्म. तर तो असंख्य ठिकाणी हा समाजच आम्हाला सगळीकडे, आम्हाला म्हणजे परिक्रमावासियांना हम्म. मदत करत जातो. त्यामुळे त्या समाजाचे वेगवेगळे नमुने अर्थात असायचे, की कोणी कसे आहेत, कोणी कसे आहेत. हम्म. खूप छान. पण त्या परिक्रमेचं जे मी मगाशी म्हटलं, की पूर्ण हम्म. भारतभरातले लोक येतात बरं. आणि जे त्यांना दर्शन घडतं त्या हा. समाजाचं, बरोबर. की जसं मी आत्ता सांगितलं, की मध्य प्रदेशातली 4 मोठी शहरं झोपली, हम्म. की मग रात्रीचं बिजली यायची. त्याचा बरं. आम्हाला प्रत्यय कसा आला, की हम्म. एका गावात आम्ही नेहमीप्रमाणे सूर्यास्ताच्या 1 तास आधी पोहोचलो. हम्म. साफ-सफाई वगैरे केली, आसन लावलं हम्म. आणि प्रार्थना वगैरे झाली. हम्म. मग जेवायला एका घरी आम्हाला बोलावलं होतं, तिथे गेलो. तर तिथे जेवण झाल्यावर सगळेजण गप्पा मारतायत, "थांबा, थांबा, गप्पा मारू, अजून मारू" म्हणून आम्हाला थांबवलंय. आम्हाला झोपायचंय. आम्ही त्यांनाही म्हणतोय, की "तुम्ही पण झोपा." "नाही, नाही, आम्हाला इतक्या लवकर झोपायचं नाही." मग आम्हाला रात्री 9 वाजता चहा पण दिला त्यांनी. बरोबर. तर का लक्षात आलं, की 11, 11:30 पर्यंत जागून मग वीज येईल तेव्हा मग शेतात जाऊन पाणी सोडायचंय. हम्म. तेव्हापर्यंत आम्हाला लक्षात येत होतं, की असंख्य गावं आहेत, की ज्यांना मागून रस्त्याने कनेक्टिव्हिटी नाहीये. हम्म. प्रायमरी हेल्थ सेंटर जे हम्म. आयडियली दर थोड्या गावांमधनं असायला पाहिजे, बरोबर. ते नसायचे. डॉक्टर वगैरे एकटे असणं तर खूप दूरची गोष्ट. हम्म. शाळा सगळीकडे या तर नसायच्याच. असतील तर त्या अगदी वाईट अवस्थेतल्या, शिक्षक नाही तर पोरं नाही, मुलं आहेत तर सामान नाही. बरोबर. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, कारण आम्ही अनेक ठिकाणी शाळांमधनं पण राहिलेलो आहोत. हा, हा. त्यामुळे त्या शाळांच्या शिक्षकांशी पण आमचा संवाद असायचा. बरोबर. असा त्या समाजाचं जे एक्सपोजर मिळत जातं. हम्म. नर्मदा किनारी एका गावात आम्ही होतो, याच्या पुढे मंडला जे गाव आहे त्याच्याही अपस्ट्रीम हम्म. आदिवासी गाव आहे ते. हा. त्या गावामध्ये मार्च मधली गोष्ट आहे. आता आमची परिक्रमा संपायला 10-15 दिवस उरले असतील हम्म. जेमतेम. हम्म. आणि आम्ही एका अगदी कौलारू घर असलेल्या हम्म. साध्या-सुध्या घरातलं, पण ते तसं गरीब घर होतं, म्हणजे बरोबर. गरीब परिवार होता. त्याच्यात आम्ही रात्री त्यांच्या घरी राहिलो होतो. हम्म. आणि मध्यरात्री आम्हाला चुळबुळ ऐकू आली. हम्म. तर काय झालं? लक्षात आलं की गारा पडल्यात वगैरे म्हणून. आणि त्या कौलारू गावांमधनं मधनं-मधनं पाणी थेंब पडतायत हम्म. वगैरे. मग आम्ही आपल्या जागा कुठे जिथे नाही आम्ही बसलो वगैरे. मग थोड्या वेळाने झोपलो. सकाळी जेव्हा आम्ही उठलो तेव्हा बघतोय की घरातली सगळी मंडळी चिंतेत बसलेली आहे. हम्म. त्यांच्या आजूबाजूची पण 2-4 मंडळी, ते लोकं अशी अंगणात सगळी चिंतातुर आहे. हम्म. काय आहे? काय झालं एकदम, म्हणजे आम्हाला 2 मिनिटं तर धस्स झालं की काही बरोबर. वाईट तर नाही झालं. तर ते आम्ही जे अर्थी समजत होतो तसं वाईट नव्हतं. हम्म. पण या लोकांनी उजाडल्यावर आपापल्या शेतात जाऊन आले होते आणि रात्रीच्या त्या अकाळी पावसाने आणि गारा पडल्यानी त्यांचं अक्षरशः हाती आलेलं पीक पूर्ण झोपलेलं होतं. तर आपण शहरात राहून अवकाळी पाऊस, हम्म. बळीराजा, हतबल वगैरे अशा ज्या हेडलाईन्स वाचलेल्या असतात, बरोबर. त्याची झळ पोहचत नाही आपल्यापर्यंत. हो. आपल्याकरता ती एक बातमी असते फक्त. हा. मला तिथे त्या गावात, त्या घरात राहून, ज्या हम्म. घरात आम्ही बघितलेलं आहे, की किती कमी सामान आहे, तो हम्म. अगदी अर्धा एकर, 1 एकरवाला असा छोटासा किसान आहे, की ज्याचा मोठा परिवार आहे. हम्म. आणि अशा शेतकऱ्याचं जेव्हा ते हाती आलेलं पीक त्या हम्म. अवकाळी पावसामुळे याने आडवं झालेलं आहे. हम्म. ती झळ आम्हाला जी जाणवली, तशी ती शहरात बसून हेडलाईन वाचून नाही जाणवत. हे बरोबर. असं जे, ज्याला आपण म्हणू प्रत्यय येत जातो, हम्म.
आणि त्याच्यावरनं मला जे आठवायचं, जे माझं आणि भारतीताईचं एक कॉमन हे असायचं, की आम्ही दोघी विवेकानंदांना मानणाऱ्या. हम्म. तर मी जेव्हा विवेकानंदांच्या भारत परिक्रमेविषयी वाचायची, हम्म. तर तेव्हा मी असा हा विचार अनेकदा करायची, की खरा भारत हा गावांमधून आहे. हम्म. खरा भारत तुम्हाला भ्रमण केल्याने कळतो वगैरे. हम्म. हे जे त्याच्यात सतत म्हणायचे स्वामीजी, हम्म. मी पण तू इतकी फिरते, आम्ही पण हम्म. नेहमी जातो सगळीकडे. बरोबर. अनेकदा आम्ही खूप प्रवास, तिचा पण माझा पण आमचा खूप हम्म. प्रवास असायचा. हम्म. मग आपल्याला ते का नाही जाणवत असं मला आधी बरोबर. वाटायचं नाही. हम्म. आणि मग लक्षात यायचं, की आपण खूप असं निरलस होऊन प्रवास करतो, की आपण आपल्या व्हेइकलनी जातोय, आपण ट्रेननी जातोय, आपण कार हायर करून जातोय. हम्म. मग जेवायपुरतं कुठेतरी थांबलो, काही इंटरॅक्शन नाही, काही नाही, पुढे हम्म. गेलो. मग नुसतं मी म्हणायला तो प्रदेश पार केलाय. पण माझा ना त्या प्रदेशातल्या जागेशी ना त्या लोकांशी काहीच संपर्क आलेला नाही. बरोबर. मग मला कसं कळणार? आणि हम्म. मग तो प्रत्यय पदोपदी इथे येत जातो, बरोबर. की ते कशा परिस्थितीत ते लोक राहिलेत शेतकरी. बरोबर. दुसरा प्रत्यय जो यायचा, की असंख्य धरणांमुळे जे विस्थापित झालेले लोक आहेत. हम्म. महाराष्ट्रात तरी खूप कमी, पण मध्य प्रदेशात सतत या बातम्या असायच्या तेव्हा, बरोबर. की धरणांच्या विस्थापितांचे अमुक प्रश्न, धमुक प्रश्न. हम्म. मग ते लोक मोठ्या शहरात जाऊन कुठेतरी प्रदर्शनं करतायत, हम्म. काहीतरी केस होते, काय होतंय. बरोबर. ते शहरात राहून आपल्याला पुन्हा ती नुसती एक बातमी असायची, की हा एक इन्फ्रास्ट्रक्चर हम्म. प्रोजेक्ट आहे. पीपल आर बाउंड टू बी डिस्प्लेस्ड आणि मग हम्म. त्यांना काहीतरी सरकार तर देणार आहे. बरोबर. तिथे राहून लक्षात येतं, की ती जी सुपीक जमीन आहे नर्मदा किनारीची, जे नर्मदा किनाऱ्यावर त्यांचं घर आहे, ते सोडून सरकार त्यांना जागा कुठेतरी 15 किलोमीटर दूर देतंय. हम्म. ती जमीन पण उपजाऊ आहे की नाही माहिती हम्म. नाहीये. त्यांना किनाऱ्याचा तर दूर झालाच आता तो. हम्म. त्या जागी आता सगळं त्यांना स्क्रॅचपासून सुरू करायचं आहे. हम्म. मग ते आपल्याला ती झळ नाही पोहोचलीये ना, तर हो. आपल्याला कळत नाही. हो. पण जेव्हा आम्ही तिथे राहायचो आणि हम्म. मग लक्षात येतं, की अच्छा हे घर आता पाण्याखाली जाणार आहे. हम्म. किंवा अमुक इतकं सुंदर देवस्थान आहे, ते पाण्याखाली जाणार आहे. मग तेव्हा लक्षात येतं, की मग ते एन्व्हायर्नमेंट व्हर्सेस डेव्हलपमेंट जी डिबेट आहे, हम्म. किंवा सोशल कॉज व्हर्सेस एन्व्हायर्नमेंट कॉज व्हर्सेस डेव्हलपमेंटल कॉज. मग तिथे तो प्रत्यय येत राहतो. बरोबर. आणि त्याचा अनाहूत फायदा मला कसा नंतर झाला तो मी नंतर सांगते. हम्म. सध्या मी या लोकांविषयी सांगते, हम्म. की असं त्या परिस्थितीत लोक कसे राहतायत, त्या गोष्टींना कसं फेस करतायत आणि तरी सुद्धा परिक्रमवासियांची किती सतत सेवा करतायत. हे त्या समाजाचं कौतुक करावं तितकं कमी नाही. हम्म. म्हणजे आपल्या घरी लग्न झालेली मुलगी असते, हम्म. जिच्या सासरच्यांचा आपल्याला जर काही रेफरन्स द्यायचा असेल, तर आपण 10दा विचार करतो. हा. आम्ही निमाड एरियात होतो, तिथे एका घरी होतो. त्या मुलाचं लग्न ठरलेलं होतं. हम्म. मुलाचं जे ठरलेलं आहे लग्न अजून झालं पण नाही हां. त्या समधीकडे यांनी आम्हाला, तुम्ही अमुक गावात जाल ना त्यांच्याचकडे राहा, आमचे समधी आहेत. म्हणजे इतकं विश्वासाने आम्हाला पाठवलं आणि आम्ही तिथे जाऊन पोहोचलो. त्यांनी तितक्याच अगत्याने आम्हाला ठेवून घेतलं, की अरे वाह! त्यांनी सांगितलं याच तुम्ही, काय हरकत नाही. छोटे-छोटे मुलांना संस्कार मिळत जातात. बरं. एका गावात आम्हाला थांबवलं छोट्या मुलांनी, "चला, चला आमच्या घरी चला" म्हणून. "अरे तुझ्या आईला तर विचार, आई-बाबांना तर सांग, त्यांना तर म्हणजे काही प्रॉब्लेम होऊ नको वगैरे." हम्म. "नाही, नाही काही प्रॉब्लेम नाही" म्हणून. हम्म. आणि आम्ही घेऊन गेल्यावर त्याचे वडील म्हणतात, की "यांनी आणलं नसतं तरच मी याला जास्ती रागवलं असतं. आणलं म्हणून रागवणार नाही." तर हे संस्कार त्यांना पिढ्या दर पिढ्या मिळतायत त्या लोकांना. असं म्हणजे कौतुक किती करावं ते कमीच आहे. बरोबर. बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे, की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे.
त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. परिक्रमा करताना तुम्हाला कधी असुरक्षित वाटलं होतं का? एखाद्या दिवशी कधी? कधीच नाही. कधीच नाही, एकदा पण नाही. 2 गोष्टी झाल्या. हा, एक तर जे मी सुरुवातीला तयारीच्या प्रश्नात उत्तर देताना सांगितलं होतं, की आम्ही त्या त्र्यंबकेश्वरला जाऊन स्वामीजींना भेटलो होतो बरोबर. आणि त्यांनी सांगितलं, की तुम्ही सगळ्या बायका मिळून गेल्या तर ठीकच आहे, पण ही पोरगी एकटी गेली तरी पण तरी सुद्धा सेफ आहे. बरं. तो पदोपदी प्रत्यय येतो. तिथे कधीही असं असुरक्षित आम्हाला कधीच वाटलं नाही. बरं. म्हणजे असंख्य वेळा असं व्हायचं, की मागचं गाव मागे गेलेलं आहे, पुढचं गाव अजून यायला वेळ आहे आणि नर्मदा किनारा असो, शेती असो, जंगलचा रस्ता असो, आम्ही एकटं जातोय. पण कधीच भीती वाटली नाही, ना मनुष्यांची भीती वाटली, ना श्वापदांची. बरं. म्हणजे एका गावात आम्हाला आठवतं, की तिथे अशी उघडी पडवीसारखं होतं. वरती कव्हर होतं, साइडनी पूर्ण उघडं आणि अगदी छोटंसं देऊळ होतं, जेवढं जेमतेम एखादा व्यक्ती बसू शकेल. तर तिथे सगळे प्राण्यांचे कोल्हेकुई स्पेशली खूप ऐकू येत होती रात्रीची अंधार झाल्यावर. आणि रात्री तर असं वाटत होतं, की आलेच का काय आपल्या म्हणजे म्हणजे आसनावर. हं. इतकं जवळून येत होतं. बरं. पण स्टिल म्हणजे भीती म्हणून नाही वाटली आम्हाला बरं. कधी. अनेकदा किनाऱ्यावर आम्हाला कोणत्या-कोणत्या पक्ष्यांची आणि प्राण्यांची पावलं पण दिसायची. आणि उषाताई आणि भारतीताई दोघी जणी बर्डिंग आणि नेचर ट्रेकिंग वगैरे माझ्याहून जास्ती करायच्या. तर म्हणजे उषाताईचं म्हणजे असं चालता बोलता एन्सायक्लोपीडिया. ते झाड पाहिलं की सांगायच्या की कशाचं आहे, काय उपयोग असतात, हे काय वगैरे. तसंच भारतीताईंचं पक्ष्यांचं खूप जास्ती असायचं. तर ती आयडेंटिफाय करायची. मग 10-12 पक्षी मला त्याच्यामुळे ओळखायला येऊ लागले वगैरे, वगैरे. पण सांगायचं हे की हे सतत आम्हाला असं सगळं असून सुद्धा किंवा एकटं जात असून सुद्धा मनुष्यांची म्हणून कधी भीती नाही वाटली आम्हाला. नेव्हर एव्हर. तर प्रवासात तुम्हाला काही संकट आली, त्याच्या काही आठवणी आहेत का? संकट आपण काय मानतो याच्यावर आहे. मी संकट या इंटेन्सिटीला जरी नाही म्हटलं तरी काही अडचणी जरूर मी म्हणू शकते. की जसं एकदा मी आणि एकदा भारतीताई आम्ही दोघी आजारी पडलो होतो वेगवेगळ्या ठिकाणी. आणि ती म्हणजे मयाजीची व्यवस्था अशी होती, की जिथे मी आजारी पडली तिथनं त्या पॉइंट पासूनचं होशंगाबाद अगदी जवळ होतं, पण चालत जायला दूर होतं. तर तिथे मी अगदी म्हणजे चक्कर येऊनच पडलेली होती. तर तिकडनं आम्हाला बस मिळाली आणि लगेच आम्ही अर्धा तासात का पाऊण तासात होशंगाबादला पोहोचू शकलो. म्हणजे अशा गावात की जिथे म्हणजे अशा नर्मदा किनारी की जिथे गावांमध्ये रस्तेच नाही. बरोबर. तर आम्ही अशा गावात होतो की जिथे नुसता रस्ता नव्हता, तर त्या गावातनं जाणारी बस पण होती. बरोबर. आणि मग आम्ही बसने गेलो, डॉक्टरकडे गेलो, मग होशंगाबादला 2-3 दिवस राहिलो. मग माझं उपचार वगैरे नीट झाला. तसंच भारतीताई एका ठिकाणी आम्ही जेव्हा होतो, मी आणि भारतीताई होतो तेव्हा ओंकारेश्वरच्या डाउनस्ट्रीम 2-3 दिवसानंतरची गोष्ट. आणि तिला इतका सणकून ताप होता, की चालणं पण कठीण आहे हे वगैरे. मग एक ताटंबरी बाबांच्या आश्रमात आम्ही गेलो होतो. म्हणजे 2 किलोमीटर जसं तसं ती ड्रॅग करून पोहोचली. तर त्यांना कारण आम्ही तिथे गेलो याच्याकरता कारण आम्हाला कोणीतरी सांगितलं होतं, की त्यांच्याकडे एक तो फोन होता असा तो छोटावाला आणि त्यांचे कोणीतरी डॉक्टर शिष्य आहे. तर ते त्यांना होऊ शकतो बोलवू शकतील म्हणून. म्हणून आम्ही ते 2 किलोमीटर तिला इतका त्रास होता तरी गेलो. तिथे गेल्यावर त्यांनी बराच वेळ दुसरं काय-काय केलं वगैरे. मग आता काय झालं विचारलं आणि मग एक लेप आणून दिला आणि 2 थेंब तिच्या तोंडात घातले आणि मला म्हणे, की बाकीचं तिच्या पूर्ण शरीराला चोळ म्हणून. आणि ते झाल्यावर तिला दरदरून घाम फुटला थोड्या वेळाने आणि बाय इव्हनिंग शी वॉज लाइक ऑल राइट. नंतर आम्ही एक दिवशी एका घरी राहिलो वगैरे वेगळी गोष्ट. पण सांगायचं आहे, की अशा प्रकारची जिथे अडचण म्हणता येईल अशी अडचण आली, तरी त्याचं समाधान पण लगेच मिळत होतं आम्हाला. आणि इनफॅक्ट उलटा अनुभव मी तुम्हाला सांगते. एक नाही अशी असंख्य आहे, की प्रसंग किंवा अडचण सो कॉल्ड अडचण नंतर कधीतरी येणार आहे. प्रॉब्लेम नंतर कधीतरी होणार आहे.
त्याचं सोल्युशन आमच्याकडे आधी आलेलं असायचं. आमच्याकडे जेव्हा ते सोल्युशन आलेलं असायचं तेव्हा आम्हाला माहिती नाहीये की हे कशा करता आलेलं आहे, हे सोल्युशन आहे. पण जेव्हा ते ऍप्लिकेशन व्हायचं तेव्हा लक्षात यायचं त्याचं एक अगदी इमिजिएट जे आता आठवलं, अशी तर खूप उदाहरणं आहेत, पण एक आठवलं ते सांगते. की आम्ही म्हणजे पहिल्या महिन्यात वगैरेच असू परिक्रमेच्या. म्हणजे जबलपूर पण पोहोचलोच नव्हतो आम्ही, त्याच्या बरोबर. आधीची गोष्ट बहुधा. आणि एका गावातनं आम्ही नाश्ता करून वगैरे बाहेर पडलो. आणि आता आम्हाला 11, 11:30, 12 पर्यंत चालायचे, अजून थांबायचं नाही असं ठरवून बाहेर पडलो. तर गावाच्या जस्ट बाहेर एक शेतकरी नवरा बायको आपल्या शेतामध्ये, आणि ही सगळी रबी पिकाची तयारी सुरू होती. ती वेळ होती ऑक्टोबर नोव्हेंबरची. तर ते असं ते एक असतं लाकडी हल ज्याला म्हणतो ना, हलला मराठीत काय म्हणतो आपण? नांगर. नांगर, बरोबर. तो लाकडी नांगर असा होता की तो माणूस स्वतः दाब देऊन चालवत होता. आणि त्याला ते असं एक छोटंसं छिद्र होतं ज्याच्यातनं ते दाणे जाऊन ते पेरणी सुरू होती. आणि त्या ओच्यामध्ये त्या बाईने घेतले होते दाणे आणि ती ते टाकत जायची आणि हा ते असं चालवत होता. म्हणजे ते एक प्रकारचं वेगळं नांगर होतं ते, बिना प्राण्यांचं. आणि ते दोघं आम्हाला पाहून खूप खुश झाले आणि मैयाजी थांबा, आमच्यासोबत येऊन जा वगैरे असं नेहमीप्रमाणे म्हणायला लागले. आम्ही त्या गावातनंच खाऊन वगैरे निघालो असल्यामुळे आम्हाला नाही थांबायचं होतं. आणि आम्हाला त्यांना नाही पण म्हणता येत नव्हतं, पण आम्हाला थांबायचं पण नव्हतं. मग ती मोठी कठीण परिस्थिती होती. मग तिने काय केलं, ओच्यातनं मुठभर हरभरे दिले आम्हाला आणि किमान हे तरी घ्या म्हणून. मग आता कोरडे हरभरे आम्ही करणार काय? पण तिचं आता आम्हाला मन नव्हतं मोडायचं, कारण आपण जेवायला तर नाही म्हणतोय. मग आम्ही ते श्रद्धेने घेतले मात्र. ते घेतले, त्यांच्याहून थोडं पुढे गेलो आणि मग आम्ही बोलतोच आहे की आता नुसत्या कोरड्या हरभऱ्यांचं करायचं काय म्हणून. तर भारतीताईंनी ताट, पेला, भांडी वगैरे जे आम्ही कॅरी केलं होतं, त्याच्यामध्ये तिने स्टीलच्या पेल्याच्या ऐवजी एक टपरवेअरचं केलं होतं, ज्याच्यात झाकण होतं. मग आता मिळालंच आहे तर आपण एक काम करू, त्याच्यात आम्ही सगळ्यांनी आमचे हरभरे टाकले आणि त्याच्यात पाणी घालून झाकण बंद करून ठेवून दिलं. अँड वी फॉरगॉट अबाउट इट ऍक्च्युअली. आणि मग दिवसभरचा प्रवास झाला, असं झालं तसं झालं. मग एका गावात पोहोचलो. त्या गावात आम्हाला कळेच ना, आतापर्यंतचा अनुभव होता त्याच्या एकदम विपरीत, की दुरून सुद्धा कोणी लोक दिसले की नर्मदे हर म्हणायचे. आम्ही गावात शिरल्या लोक आम्हाला घेराव घालून खूप प्रश्न विचारायचे, खूप उत्सुकतेने स्वागत व्हायचं, सगळं व्हायचं. इथे आम्ही गावातनं जातोय ते असं डोंगरातलं असं 2-3 लेअर मधलं गाव होतं. तर खालच्या ह्याच्यातनं असं चढून वरती गेलो. रस्त्यावर आम्ही लोकांना नर्मदे हर म्हणतोय, लोक आमच्याकडे बघतायत पण चेहऱ्यावर एक्सप्रेशन नाही. नर्मदे हर म्हणणं तर दूर, एक्सप्रेशन नाही. आम्ही चालतोय पुढे, आम्हाला लक्षात येईना असं का होतंय. मग एका जागी एका माणसाने थांबवलं, म्हणजे आम्ही तुम्हाला चल्ला घेऊन चलतो म्हणून. मग एका घराच्या बाहेर आम्हाला थांबवलं आणि म्हणे की मी आतमध्ये जाऊन येतो. तो गायब झाला, आलाच नाही बराच वेळ. आता इथे अंधार पण व्हायला लागला, आता काय करायचं. मग तो गावातला एक पोस्टमन वापस जात होता, सरकारी नोकर होता. त्याने आम्हाला पाहिलं आणि सांगितलं, मैयाजी आप इस गाव में रुकिए मत, अगला गाव 4 किलोमीटर है, आप जाइए, वहां आपकी व्यवस्था होगी, यहाँ कुछ नहीं होने वाला है. का पण नाही, ऐसे गाव है, मत करिए. म्हणजे दॅट वॉज अन एक्सेप्शन. अखंड नर्मदा किनारीचं ते एक्सेप्शन. आणि ते सुद्धा याच्याकरता की ते किनाऱ्यावर नव्हतं, ते पहाडीमध्ये आतमध्ये होतं. कारण अनेकदा काय होतं, जेव्हा धरणांचं सरोवर म्हणजे काय म्हणतो आपण, रिझर्व्हायर बनतात ना, ते असे त्या पहाडांना धरून क्रुकेड शेपची रिझर्व्हायर्स असतात. तिथली गावं ऑलरेडी डिस्प्लेस झालेली आहेत, त्यामुळे त्या किनाऱ्यावरनं तर रस्ता गेलाच आहे तो, त्याच्यावर पाणी आलेलं आहे. इथे ना आश्रम आहेत, ना देवळं आहेत, आणि शिवाय स्टॅग्नंट वॉटर आहे. त्याच्यामुळे अनेकदा त्या पाण्याच्या किनाऱ्याने चालणं होत नाही. मग तो पहाडीवरनं वरतून चढून रस्ता असतो. तर असं जे एखादं गाव असतं ते किनाऱ्याच्या दूर असतं. तर या पर्टिक्युलर गावात त्यांना काही प्रेम नव्हतं कोणाचं. आणि मग आम्ही काय करायचं. मग त्याला विचारलं की शाळा वगैरे तरी आहे की नाही. ती पण गावाबाहेर आहे म्हणे. मग ती 1-1.5 किलोमीटर अजून दूर होती. मग आम्ही गेलो तिथे. मग तिथला जो शाळेचा मुख्याध्यापक होता, ते एक रेसिडेन्शियल स्कूल होती आणि रेसिडेन्शियल स्कूलचं हॉस्टेलमध्ये तो होता तिथला. आणि प्रायमरी स्कूल होती, छोटा होता, आश्रमशाळा जे म्हणतात तो प्रकार होता.
तर स्कूल बिल्डिंग आम्हाला उघडून दे म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. हम्म. खूप म्हणजे आनाकानी केली, खूप आडेवेडे घेतले, पण समाव मग कसं तरी कन्व्हिन्स झाला, दिली. पण म्हणे मी अजून काही मदत करणार नाही म्हणे तुम्हाला. तर पाण्यासाठी बादली आणि झाडू मारायला म्हणजे कोणता तरी देशील का? मग तेवढं दिलं मात्र. मग तिथे शाळेच्या बाहेरच हँडपंप होता. आम्ही त्यांनी हातपाय वगैरे धुतले. त्या झाडूनी पूर्ण तो वर्ग वगैरे साफ केला आणि मग आम्ही आत राहिलो आणि तोपर्यंत ऑलमोस्ट अंधार होऊनच गेला होता. बरोबर. अंधार झाल्यामुळे आमचं पहिलं असायचं की पहिले प्रार्थना म्हणायची, मग जेवायचं वगैरे काय करायचं ते नंतर बघू. मग आम्ही आमचं आसन लावलं, झाडू पोछा झाल्यावर, पोछा नाही म्हणजे सफाई झाल्यावर, आणि मग हे केलं, प्रार्थना म्हटली. आणि मी म्हंटल ना, आमची 1.25 तासाची अशी सागर संगीत मोठी प्रार्थना असायची. बरोबर. ती झाल्यानंतर आम्ही आता विचार करतोय की आता काय करायचं. तर बाहेर त्या दिवशी सुद्धा असा अनसिजनल एकदम खूप थंडस्टॉर्म होतं आणि खूप जोरजोरात आवाज आणि काय काय. तर आम्ही ते दार उघडलंच नाही, आम्ही आतमध्येच बसलो, आपल्या मेणबत्त्या लावून बसलो होतो. मग आता विचार केलाय करायचंय काय, आता जेवायचं काय करायचं, इथे तर काही शक्यताच नाही वगैरे. मग आठवलं की अरे आपण ते चणे ठेवलेले होते आणि रस्त्यात कोणीतरी आम्हाला 5-5 रुपयाची पार्लेजीची पाकिटं दिलेली होती. तर आम्ही ते पाकिटातले बिस्किट आणि हे चणे असं कॉम्बिनेशनने आमचं तरी पोटभर झालं, पशीने राहिलो आम्ही, असं खाल्लं आम्ही. आणि मग तेव्हा लक्षात आलं की ही समस्या आता जी येणार होती त्याचं सकाळीच भैयाजींनी फल घेऊन ठेवलेलं होतं. तर म्हणजे असे तर म्हणजे मी खूप सांगू शकते. हे एक प्रातिनिधिक उदाहरण दिलं तुम्हाला. तर तुम्हाला म्हणजे तशी जास्त कुठे मोठी संकट नाही आली, छोट्या मोठ्या ह्याच्यातून तुमचं आधीच सोल्युशन मिळायचं तुम्हाला त्या गोष्टीचं. मी म्हंटल ना, आपण संकट काय मानतो याच्यावर असतं. त्यामुळे आम्हाला तर ती संकट नाही वाटायची. किंवा अनेकदा रस्ता खूप कठीण आहे, जंगलातला रस्ता आहे, तर खूप लोक बापरे जंगलातनं आम्ही गेलो, एकट रस्त्यातनं गेलो वगैरे. आम्ही तिघे ट्रेकर्स असल्यामुळे आम्ही उलट एन्जॉय करायचो ते रस्ते. आम्हाला कधीच ते संकट नाही वाटलं कधी. शूलपाणी मधनं तुम्ही गेला असाल, ट्रेकरवरनं आठवलं, तर शूलपाणी तो जंगलातून गेलात की तुम्ही रस्त्याने गेलात? नाही, आम्ही शूलपाणीच्या ते ना आता मिसनॉमर झालं आहे. काय झालंय, आता जसं मी या आधीच्या गावाचं उदाहरण दिलं, सरदार सरोवरचं जर तुम्ही चित्र बघितलं आणि त्याचं तुम्ही गुगलमध्ये एरियल इमेज बघाल सरदार सरोवर रिझर्व्हॉयरची, तर तुम्हाला दिसेल की ती जी आजूबाजूची सगळी जी डोंगर आहेत ज्यांच्यामुळे तो रिझर्व्हॉयर असा क्रुकेड शेपचा मोठा बनलाय, ती सगळी बोडखे डोंगर होती. आणि 2020 साली तर होतीच होती. आता काही ठिकाणी बऱ्यापैकी पुंजके आहे जंगलांचे, पण अजूनही मेजॉरिटी जी आहे, जे आधी शूलपाणीचं जंगल म्हणून जंगल असायचं, घनदाट जंगल असायचं, तसं काहीच नव्हतं उरलं. तर आमच्याकडे 2 प्रॉब्लेम होते. एक तर मी जसं सांगितलं भारतीताईचा जरा सूर्याच्या डायरेक्ट याचा त्रास असायचा. तर आम्हाला बाकी ठिकाणी आश्रम मिळायचे, सगळं मिळायचे आणि बाकी ठिकाणी झाडांची सावली असायची, सतत काही ना काही असायचं. त्यामुळे आम्ही असं सलग 4-5 तास उन्हात चाललोय असं कधी नाही व्हायचं. इथे काय होणार, त्या बोडख्या डोंगरांवरनं तुम्ही जात असताना तुमचा होऊ शकतं पूर्ण दिवस डोंगरांमधनं विना एखाद्या सहाऱ्याचा असणार. दुसरं आम्हाला असायचं की जर तुम्ही त्या रिझर्व्हॉयरच्या बाजूनी चालू नाही शकणार आहात, कारण काय की तिथे त्या कपाऱ्यांमधनं असे नर्मदेचंच पाणी भरलेलं असतं आणि तुम्ही नर्मदेला तर पार करायचं नाहीये, मैयाजीला पार करायचं नाहीये. तर दरवेळी तो पूर्ण एंड पर्यंत जायचं आणि वापस यायचं, म्हणजे तुमचं 15 किलोमीटरचं ऍडिशन होऊन गेलं, विच वुड ऍड टू आवर वॉकिंग. आणि इतकं करून ते पाणी साठलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यात अंघोळ पण करू शकत नाही, तुम्ही काहीच त्यातला जो म्हणजे वाहत्या नर्मदा मैयाचा आनंद आहे तो नाही घेऊ शकत. आणि भयान आहे ते सगळं, कारण गावं नाही आहेत ते रस्त्यात. मग आमचं लॉजिक हे होतं की जर आम्ही नर्मदेच्या थोडं किनारेपासून जर चालणार असू आणि तिथे नर्मदा मैया दिसणारच नाही, वी माइट ॲज वेल टेक अ लिटिल लॉंगर रूट. मग आम्ही त्या पहाडींवरनं गेलोच नाही, तुम्ही रस्त्याने गेलो. आम्ही तो असा खालनं वळसा घातला जो रस्त्याचा होता, जिथे प्रकाशातनं येऊन जातात.
आणि मग आम्ही थेट बरं मग लोक काय करतात, प्रकाशाहून राजपिपला म्हणून गाव आहे गुजरात मधलं, हो. तिथे जातात. आम्ही तिथे बसनी गेलो. हम्म. तर त्या राजपिपलाला न सुरू करता आम्ही अगदी सरदार सरोवरचं डाऊनस्ट्रीम जे पहिलं गाव आहे गोरा नावाचं, हो. त्या गावाला जाऊन पुन्हा पायी चाललो. बरोबर. तसंच उत्तर तटावर केवडिया म्हणून जे आहे हो. तिथपर्यंत पायी आलो. मग सरदार सरोवर बांधच आहे. हम्म. मग पुन्हा असा वरतून वळसा घातला हम्म. आणि जिथे ते शेवटचं आहे तिथून पुन्हा सुरू केलं. बरोबर. ते केलं. आम्हाला त्यांनी 2 हे झालं की आम्हाला जर किनाऱ्याने चालायचं नसेल हो. तर ते दुरून चालण्यामध्ये आम्हाला मग हम्म. ते फारसं हे नव्हतं. बरोबर. आणि दुसरं जर त्या किनाऱ्याने अशा क्रुकेड यांनी चालत गेलो असतो हम्म. तर आमचे अजून 2-4 महिने लागले असते. बरोबर. मग भारतीताईकडे तेवढी सुट्टी नव्हती. बरोबर. मी तर नोकरी सोडून आली होती. उषाताई तर रिटायर होती, पण तिची 6 महिन्यांची सुट्टी होती. बरोबर. मग आम्हाला ते 8-10 महिने लागलेले पण आम्हाला चालणार नव्हतं. बरोबर. तर हे आमचं एक जे पायी चालण्याच्या नियमातलं हे एक ब्रेक होता थोडा. बरोबर. आश्रमामध्ये तुम्ही ज्या ज्या जायचात तिकडची व्यवस्था कशी असायची त्याच्याबद्दल काय सांगा? आश्रमांची आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. हो तेव्हा कारण 2005 नंतर सुद्धा मी सतत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आश्रमांमधनं जाते आहे. बरोबर. 2005 पर्यंत एक गोष्ट जी आपल्याला शहरी लोकांना त्रासदायक असते, बरोबर. पण आम्ही ट्रेकिंगची सवय असल्यामुळे आम्हाला माहिती होतं की असंख्य ठिकाणी म्हणजे ऑलमोस्ट 95% ऑफ द ठिकाणी तिथे संडासच नसायचे. हम्म. त्यामुळे सकाळी उठून गो अँड डू होल वावर इज युअर्स असायचं प्रकार. हम्म. तर ते आम्हाला म्हणजे मानसिक कल्पना असल्यामुळे म्हणा अगेन तुम्ही याला संकट मानता की नाही मानत, बरोबर. आम्हाला माहिती होतं की असं असणार. बरोबर. एक तो प्रश्न असायचा. दुसरा जसं गावांमधनं नाही, आश्रम काय देवळं काय गावांमधनच असायची. हम्म. त्यामुळे वीज असणं किंवा नसणं हा गावांचाच प्रश्न त्यांना पण हो. लागू होतो, जो की असंख्य ठिकाणी नसायचीच वीज. हम्म. दिवसा काहीच प्रॉब्लेम नाही, रात्री प्रॉब्लेम असायचे. हम्म. तिसरं आश्रमांमधनं आम्हाला जे पुन्हा वाईट नाही म्हणता येणार त्याला, पण जे खटकायचं, पण तो त्यांचा स्वभाव किंवा तो त्यांचा मुद्दा म्हणून आम्ही त्याला कॉन्फ्रंट नाही करायचं. हा. ते म्हणजे काही साधू संन्यासी जे असायचे ते खूप कधी कधी कॅज्युअलच गप्पा मारतायत. हम्म. मग त्यांची ती त्या साधकावस्थेच्या आधीची जी अवस्था आहे त्या भाषेमधल्या गप्पा मारतायत हम्म. असं असणार. बरोबर. किंवा कधी कधी ते आपलं आम्ही साधू आहोत, आम्ही गांजा चिलीम पिणार बाबा, हा. अशा आविर्भावात असायचे. बरोबर. हा विचार न करता की जे बाकी परिक्रमावासी आहे त्यांना सवय आहे की नाही, बरोबर. आम्ही हे ऑब्झर्व जरूर करायचो, पण आम्ही ऑब्जेक्शन नाही घ्यायचो. बरोबर. कारण आम्ही परिक्रमावासी आहोत, तेही परिक्रमावासी आहेत, तो त्यांचा दिनक्रम आहे, आम्ही त्याला हा. ऑब्जेक्शन नाही घ्यायचो. कधी कधी असं कुठे एखाद ठिकाणी झालं होतं की आम्हाला जर ती खोली बंद असेल आणि खूप परिक्रमावासी आहेत, त्यातले जे काही 8-10 जण चिलीमवाले असतील आणि आम्हाला वाटतंय की बंद खोलीमुळे त्रास होतोय, हा. आम्ही दुसरीकडे चाललं जायचो. हम्म. असं एका ठिकाणी ते पण केलं. हम्म. पण असे पण म्हणजे आश्रम आहेत, आश्रमांचे लोकेशन्स फार सुंदर आहेत. हम्म. म्हणजे असंख्य आश्रम म्हणजे किती ऑलमोस्ट 90-95% आश्रम तर किनाऱ्यावरच असतात. हा. तर खूप ठिकाणी असं जरा खाली नर्मदेचं पात्र आहे आणि असं स्लोप असतो आणि मग इथे ती फ्लॅट जागा आहे, इथे तो आश्रम असतो हम्म. आणि चक्राकार आहे सतत नर्मदेचा प्रवाह. हा. तर तुम्ही त्या वरती बसलाय, जसं चांदगड नावाची जागा आहे, त्याचं चांद नावच त्याच्याकरता आहे. तो इतका सुंदर आश्रम आहे की तू असं वरतून बघितली की असं छान तो व्ह्यू इतका सुंदर आहे, विचारू नका. आश्रमांची लोकेशन्स, आश्रमांची बांधणी वेगवेगळी असू शकते. हा. जसं मी एक आधी उदाहरण दिलं, चंद्रमौळी झोपडी असू शकते, हा. साधी एक रूम आणि खूप मोठा चबुतरा असू शकतं, हम्म. पिलर्स आहेत आणि नुसती शेड आहे असं असू शकतं. हा. ऑल व्हेरायटी ऑफ आश्रम आम्ही पाहिले. म्हणजे हा. ते सुद्धा एक एक्सपोजर वेगळं असतं, जे की आम्हाला माहितीये की आपल्याला शहरात राहून बरं. मुळीच नाही मिळत असल्या प्रकारचं. किंवा तुम्ही जर हरिद्वारला वगैरे गेलात हा. तर तुम्हाला लक्षात येईल की हम्म. कॉन्क्रीट झालंय सगळं हरिद्वार. हो. म्हणजे आश्रम सगळे सुद्धा एसी काय, कॉन्क्रीट फरशा, हम्म.
म्हणजे मॉडर्न बिल्डिंग्सचेच आश्रम, बरोबर. असे ते जुन्या जमान्यातले आपण जे इमॅजिन करतो हा. वनातले एखादे आश्रम वगैरे तसे उरलेच नाही हरिद्वारला. बरोबर. जे काही ते उरले असतील ते हरिद्वार गावाच्या बाहेर आहे. बाहेर आहे. इथे नर्मदा किनारी अजूनही फॉर्च्युनेटली तसे छान आश्रम आहेत बरोबर. की एकदम प्रसन्न वाटतं आपल्याला. खूप आजूबाजूला झाडी झुडपं आहे, वन म्हणजे वेली आहेत, फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत, बरोबर. असे पण आश्रम आहेत. आणि ते चंद्रमाळी झोपडीवाले छोटे छोटे पण आहेत. बरोबर. खूप मोठी पेरिमीटर वॉल असलेलं, पार्किंग वेगळं, सीसीटीव्ही लागलेले असे गुजरात मधले काय किंवा अमरकंटकचे 1-2 काय असे पेलेशियल आश्रम पण आहेत. बरोबर. आणि साधे सुद्धा एखाद्या घरात कोणाची व्यवस्था असं सगळी रेंज पाहायला मिळते. बरोबर. म्हणजे जशी साधू संन्यासांची आम्हाला सगळी रेंज पाहायला मिळाली, तशी आश्रमांची सुद्धा सगळी रेंज पाहायला मिळाली. हे नर्मदा परिक्रमा म्हणजे जीवन दर्शनच आहे पूर्ण एक. अगदी अगदी. असं वेगवेगळ्या प्रकारे परिक्रमा करताना असा कधी क्षण आला की आता बस झालं, हे काय आपल्याला झेपत नाही, आपण अर्धवट सोडूया आता, असं कधी तुम्हाला वाटलं, प्रसंग आला? कधीच नाही. हम्म. म्हणजे मी आजारी पडली तेव्हा काय किंवा भारती ते आजारी पडली तेव्हा काय, तेव्हा सुद्धा हा कधी प्रंचच्या डोक्यात आले. बाकी वेळेस तर प्रश्नच येत नाही की आपण काय करणार. नेवर. म्हणजे मी जेव्हा आम्ही होशंगाबादला पोहोचलो आणि तिथल्या डॉक्टरांकडनं औषध वगैरे घेतलं, हा. तर भोपाळला माझे एक तिथे फॅमिली फ्रेंड राहतात, ते आम्हाला भेटायला आले. बरोबर. कारण होशंगाबाद तर शहर होतं ना, एसटीडी बूथ वगैरे आम्हाला मिळालं फोन करून. आम्हाला कारण मला ते 3 दिवसांचं कोर्स कम्प्लीट करणं जरुरी होतं औषधांचा, तर आम्ही तिथे 3 दिवस राहणार होतो. नाहीतर अखंड परिक्रमेत आम्ही मोजून 2 का 3 ठिकाणी आम्ही एका रात्रीपेक्षा जास्ती राहिलेलो आहोत. बरोबर. म्हणजे हाताच्या बोट म्हणजे 4 असतील मॅक्सिमम. ओंकारेश्वरला राहिलो होतो, एक बरोबर चिचोट कुटी म्हणून एक आहे, त्याच्या जवळचा एक आश्रम आहे बजरंगदास कुटी, तिथे राहिलो होतो. एक गुजरातमध्ये एक आहे, तिथे माझे एक मुंबईचे नातेवाईक आहेत, त्यांची गुरूंचा तो आश्रम. ते लोक आम्हाला तिथे भेटायला येणार होते म्हणून आम्ही तिथे त्यांच्या तिथे एक एक्स्ट्रा रात्र राहिलो होतो. असे आम्ही मोजून 4 ठिकाणी का 5 ठिकाणी, 5 नाही 4च ठिकाणी आम्ही मोजून एक्स्ट्रा एक रात्री येऊन जास्ती राहिलो. पण होशंगाबादला माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून आम्ही 3 दिवस राहिलो होतो. तर त्यामुळे मग त्यांना फोन करून वगैरे केलं. मग ते आले, भेटले. ते आई माझे जे फॅमिली फ्रेंड आहेत ते सगळेजण आले. म्हणजे नवरा बायको आणि त्यांचे वडील आणि आई असे 4घही जण आले. आणि मग मला विचारलं, "मग अब क्या सोचा है? तुम अब घर जाओगे की रहोगे?" म्हणजे घर क्यों जाओगे? "नहीं, नहीं तुम्हारी अब तबीयत ठीक है, तुम हमारी कर सकोगे क्या?" म्हटलं, "सवाल ही नहीं आता, आगे जाना है." हे आमच्या डोक्यात तो कधीच नाही आला विचार. बरोबर. बऱ्याच परिक्रमावासींचं असं होतं की ते सुरुवात तर करतात आणि मग नंतर त्यांना असं वाटतं, अरे यार कुठे आलो मी इकडे, असं ते होतं याच्याकरता ना 2 गोष्टी असतात, की त्यांना परिक्रमा का करायची आहे हे माहिती याच्याविषयी स्पष्टता नसते. बरोबर. नाही, माहिती दुसरा येईल मुद्दा. पहिले स्पष्टता, की जसं मला सुद्धा कोणी विचारायचे, की तुम्ही का एवढ्या लहान वयात करता परिक्रमा? तर मी हेच नेहमी सांगते, की माझं हे मत आहे, की आपले हातपाय धड असताना आपण देवाच्या जिथे पण यात्रा करायच्या त्या केल्या पाहिजे. बरोबर. म्हणजे नंतर केलं तर काही चूक आहे असं नाही. बरोबर आहे. पण मग कोणाचे पाय दुखतात, कोणाचा हार्टचा प्रॉब्लेम, कोणाचा बीपी, अमुक धमुक, मग ते इश्यू घेऊन तुम्हाला मग अजून चिंता, की मग मला डॉक्टर नाही मिळालं तर कसं होणार? मग अनेक जण की नाही बाबा आता तर आमच्याच्याने होणार नाही, इच्छा तर खूप होती. मग हे सगळे रिग्रेट्स मला नको होत्या म्हणून मी लहान असतानाच आपल्याला करायचंय हे करायचं. दुसरं, नर्मदा परिक्रमा करत असताना तुम्ही काय करणार आहात याची पण मी जसं मगाशी म्हटलं, की आम्हाला तो आनंद घ्यायचा होता. म्हणजे निखळ परिक्रमेचा आनंद घ्यायचा होता. आम्हाला ते 40 किलोमीटर एका दिवसात चालून कुठले रेकॉर्ड ब्रेक करायचे नव्हते, की आम्हाला ब्रॅग करायचं नव्हतं, की आम्ही तर 3च महिन्यात केली, काहीच नव्हतं. तर जे तुम्ही म्हणताय ती कॅटेगरी लोकांची कधी येते, की मी पुस्तक वाचलंय, आय एम इम्प्रेस, मला करायचंय. किंवा माझ्या कोणत्यातरी मित्रांनी केलंय, त्यांनी सांगितलं अरे इतकं मस्त असतं, मी पण जाणार. कारण आजकाल पुण्या मुंबईकडनं असे जथ्थेच्या जथ्थे जायला लागलेले. त्यांनी वेगळे प्रॉब्लेम होतात ती वेगळी गोष्ट, पण म्हणजे असे जायला लागले. होऊ शकतं की त्याच्या इन्फ्लुएन्समुळे कोणीतरी येतं.
मग तुम्हाला आता तर फिरवी बरीच परिस्थिती बदलली आहे, हो. पण तरी अनेक गाव आहेत की जिथे तुम्हाला मोबाईलचा सिग्नल नाही आहे. हो. मग शहरात तुम्हाला दर 2 मिनिटांनी मोबाईल लागतो. हो. मग काय कराल? बऱ्याच ठिकाणी खूप बरीच परिस्थिती सुधारली असली तरी अजूनही सगळीकडे बिजली रात्री नाही आहे. नाही. मग तुम्ही काय कराल? किंवा संडासाच्या बिना जायचं कसं सवय नाही आहे. मग तो भ्रमनिरास झाला की मग लोक म्हणतात नाही 10 दिवस झालं खूप झालं आम्ही जातो. तेच. हे बघा, हा. नुसतं मुळात जाताना 10 दिवस गेला ना तर काही प्रॉब्लेम नाही. हा. काहीतरी क्लॅरिटी नसताना गेलो आणि मग भ्रमनिरास होऊन गेलं की मग तो चिंता आहे. कारण नाहीतर तुम्हाला ऐकून माहिती असेल अमृतलाल वेगड म्हणून एक लेखक होते. ते लेखक नंतर झाले, पहिले ते आर्टिस्ट आणि शांतिनिकेतनहून वगैरे मधनं शिकून आलेले. जबलपूरला आर्ट टीचर होते ते आणि त्यांना जबलपूरला राहून आपण परिक्रमा करत नाही या गोष्टीचं खूप दुःख असायचं. मग घरच्या जबाबदाऱ्या होत्या, काय काय होतं तर जमलं नाही. मग बऱ्याच वर्षानंतर त्यांनी ठरवलं की आपण आता पीसेस मध्ये करायची, इन्स्टॉलमेंट मध्ये. लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्या दिवशी ते जबलपूरहून चालायला लागले. त्यांना त्यांच्या कॉलेजला 15 दिवस सुट्टी असायची दिवाळीची. 15 दिवस चालायचे, मग बसनी वापस येऊन द्यायचे जबलपूरला. पुढच्या वर्षी जिथे सोडलं त्या पॉइंटहून पुढे करायचे. असं 7-8 वर्ष त्यांनी लावलं. तर त्यांनी मग खूप सुंदर पुस्तकं लिहिलेली आहेत, ती तुम्ही जरूर वाचा. ते सगळी इंटरनेटवर अवेलेबल आहे. अमृतलाल वेगड नाव आहे आणि हिंदी पुस्तकांचं मराठी अनुवाद मीनल फडणीस यांनी केलाय, त्या इंदोरचे. आणि तो मराठी अनुवादही तितकाच छान झालेला. तर त्या पुस्तकात एक प्रसंग ते सांगतात की एका बुढीमाई सोबत ते गप्पा मारत बसलेले असतात, नर्मदा किनाऱ्याचा आनंद घेत असतात आणि ते म्हणतात की मला एक खंत वाटते की मी ना सलग करू शकत नाही म्हणून. तर ती त्यांना खूप चांगला हे देते सल्ला की म्हणे बुंदीचा लाडू आपण आवड म्हणून खातो ना, तो एका वेळेस पूर्ण खाल्ला काय किंवा आता अर्धा आणि संध्याकाळी अर्धा खाल्ला काय, तो पूर्ण खाल्ल्याचा आनंद आपल्याला मिळणारच आहे ना म्हणजे. तो मला जेव्हा अनेक लोक म्हणतात अरे आमची पण खूप इच्छा होती पण आम्हाला माहित नाही जमणार, त्यांना मी हे सांगते की 2 गोष्टी करता येतात की तुम्ही नर्मदा किनारी जायला सुरुवात करा. इतके सुंदर सुंदर आश्रम आहे की 2 दिवस 3 दिवस जाऊन राहून या. आणि दुसरं की ज्यांना जितके दिवस शक्य आहे, 4 असेल तर 4 दिवस, 8 असेल तर 8 दिवस चालून या तिकडे. जेव्हा मैयाच्या मनात असेल तुमची पूर्ण परिक्रमा करून घ्यायची, ती बरोबर सगळे योग घडवून आणेल आणि करवून घेईल. पण आता तोपर्यंत तुम्ही काही तर करू शकता. नुसतं आपल्या शहरात बसून खंत करायची की माझी इच्छा आहे पण जमणार नाही, हे नाही होत.